मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांना मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला दिलासा हा कायम ठेवलाय. किशोरी पेडणेकरांवर 11 जूनपर्यंत कठोर कारवाई न करण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत. कथित एसआरए घोटाळा प्रकरणी दाखल गुन्हा रद्द करण्यासाठी किशोरी पेडणेकरांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. किशोरी पेडणेकरांवर एसआरए प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. एसआरए योजनेत वर्णित गोमाता इमारत बांधण्यात आली, मात्र या इमारतीत किशोरी पेडणेकर यांनी बेकायदेशीरपणे सदनिका हडपल्याचा आरोप भाजपचे माजी खासदार किरीट सुमय यांनी केला होता. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.